तर हाय सर्वांना, तर स्वागत करती माझ्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरचे माणसं. तर कसे असेल, मस्त ना? मी पण मस्त आहे. तर प्रीतीनं बघा किती छान अशी टोपी विणलेली आहे. प्रीतीच्या हातामध्ये खूप असे छान कलर. इथं गोंडा लावायचा राहिला आहे का नाही? गोंडा लावायचा राहिला आहे. बरं, थांबतो. तर प्रीतीने किती छान टोपी अशी. प्रीत, तुला बा तुला कुठं दाखव बर. प्रांजल टोपी, हा बर, चल दाखव एकदा परत. या प्रांजल दाखव. वाव, मग घालून दाखव. घालून दाखव, दाखव ना. छान विणली, मस्तच. तर मस्तच आहे. तर निवांत बसले आम्ही. आणि आज आम्ही कुठे जाणार आहोत फिरायला? प्रीता कुठे जायचं आम्हाला? आम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये दिसणार. ते सरप्राईज असेल. सरप्राईज आहे. तर आम्हाला जायचं. आम्ही चाललो आहे कुठं फिरायला. फिरायला सांगायचं नाही आताच कुठं चाललोय, ठीक आहे? व्हिडिओ मध्ये दाखवायचं. तर चाललोय, बसले निवांत. आता चहा वगैरे झाला, आता जायची तयारी. बाळ झोपलेले. प्राणी 2 मिनिटं शांत बस. बा शांत बस, व्हिडिओ काढायचा आहे. तर बरेच जण प्रीतीनं आपल्या लय जळतीत अगं. जळणार आहेत खूप असे, एवढे जळतीत ना कमेंटद्वारे. त्यांचं पार असं करपटलेली अशी कमेंट करते ना, ते खरंच मनातून एवढे करपलेले असतात ना आपल्याकडं बघून. आणि ते त्याद्वा तशीच कमेंट करतात आपल्याला. त्यांना येऊ म्हणजे त्यांना वाटत असेल ह्या व्हिडिओमध्ये काहीच दाखवत नाही, तर यांचे व्ह्यू कसे होतात, त्यांचे सबस्क्रायबर कसे पटपट वाढतात. पण मला त्यांना एवढं सांगायचं आहे, आम्ही टिकटॉक पासून मेहनत घेत आलेलो आहोत आणि आता कुठेतरी आमच्या मेहनतीचं फळ भेटते. तर आमच्यावर जळू नका आणि तुम्ही पण मेहनत करत राहा. तुमच्या आयडीवर मध्ये गेले ना, तुम्हाला फक्त 5 व्ह्यू आलेले असतात किंवा 30 व्ह्यू आलेले असतात आणि तुमचे कमेंट ऑफ असतात. तरी काय काय नाही ना कमेंट व्हिडिओ त्यांच्या आयडीवर गेले ना, त्यांना तिथे जाऊन मी त्यांना हे करत असते. जशी मला कमेंट केली ना, त्याचे 2 पट मी जास्तच बोललेले असतात. आणि लगेच ते काय करतात, त्याचे कमेंट आहे ना ऑफ करून टाकतात. मी आता कुणाला आहे ना हा व्हिडिओ कुणाला डेडिकेट केला आहे ना, त्यांना कळलं असं मी कुणाबद्दल बोलते. तर मला आम्हाला याचे त्याचे उदाहरणं देत बसू नका. त्यांचे व्हिडिओ बघा, ते कसे छान छान दाखवतात, किती छान छान रेसिपी दाखवतात. तर मी आता कोणत्या चॅनलचं नाव घेणार नाही, कारण आत्ता म्हणजे एक कमेंट आली होती व्हिडिओमध्ये मला, नाही का, XYZ चॅनल आहे. तर त्या चॅनलचं मी आत्ता नाव नाही घेणार, कारण आपल्यामुळे आहे ना कुणाचं नको हे व्हायला. तर त्यांना पण आपले शब्द नको लागायला, त्याच्यामुळे शांत बस. तर मी सांगते तो थोडंसं, कारण मी पण त्यांचं चॅनल बघत असते. प्रांजल शांत बस ना बाबू, ना ते काकी घेईन बरं का. तर त्यांचे चॅनल बघत असते कुणा, त्यांची आमची बराबरी त्यांच्यासोबत अजिबात करू नका. नाही त्यांना सासू सासरे सांभाळायचे असतील, नाही त्यांना दीर्भावे सांभाळायचे असतील, नाही त्यांना त्यांच्या जावेचे पोरं वगैरे सांभाळायचे असतील. मोठी फॅमिली नसते, मोजके 3-4 कुटुंब असतंय, त्यातलंच त्यांचं करायचं, खायचं प्यायचं. परत बघायचं नाही आपण हे करायचं. आम्ही अंग भरून कपडे तरी निदान घालतो, आम्हाला एवढं घालायची सकट परमिशन नाही घरामध्ये. आम्ही त्यांचे चॅनल बघतो, सगळे बघतो, हापाप कपडे घातलेले पण बघतो. आम्ही असं नाही की आम्ही आम्हाला घरामध्ये साधं कप जरी म्हटलं ना, चहाचा कप विकायचं आहे आम्हाला, भंगारवाल्याला विकायचं जाऊन, त्याची पण आम्हाला साधी परमिशन घ्यावं लागते आमच्या सासूबाईची. आणि तुम्ही सांगायला लागले, आम्ही असं कसं, आम्ही आत्ता परिस्थिती पण आम्ही कसं वरवर जायचं, थोडंसं प्रयत्न चालू झाले तर तुम्ही असे कमेंट करून आम्हाला हे खच्चीकरण करते. आमची मेहनत बघा, तुम्ही ना आमच्यावर एवढे जळतात ना कमेंट करणारे. काही काही जे असतात त्यांचे चॅनल आहेत ना, ज्यांचे चॅनल नाहीत ना प्रीती, ते आपल्याला लय भारी कमेंट करतात एकदम अशी छानपैकी. ज्यांचे चॅनल नाही आणि ज्यांचे चॅनल आहेत ना, आणि त्यांच्या चॅनलवर आपण गेलो ना, त्यांना फक्त 10 किंवा 15 व्ह्यू आलेले असतात. बाकी काय नाही, नुसते जळत असतात आपल्यावर. आणि तुम्ही तसेच जळत राहा. आणि बरेच वाटतं त्यांना, वाटतं रुपालीने तिच्या आईवडिलांचं चॅनल चालू करून दिलं, ते पण किती छान चालतं आहे आता एकदम मस्तपैकी. आणि हां, जळते कॅप्शनवरून पण त्यांना एवढा प्रॉब्लेम असतोय की नाही, बापरे प्रमाणाच्या बाहेर.
तुम्ही एक दिवस आमच्या जागेवर येऊन बघा, एवढं सर्व तुम्ही सर्व अनुभव बघा, दिरा भाव्यांचं करा, सासू सासऱ्यांचं करा, मग तुम्हाला समजेल का छोट्या कुटुंबाचा माणूस कुणी करते, कुणी छोटस असं छान छान रेसिपी दाखवून करून खाईल ना पाचवी पकवान. एवढं कुटुंबाला हे करायचं म्हटल्यानंतर, खटल्याचं घर म्हटल्यानंतर तिथे आम्हाला साधं केसर विंच राहिलं पण टाईम नसतो, तरी आम्ही व्हिडिओ पोस्ट करत असू कसं तरी टाईम हे करू. आम्हाला काय काय सांगावं तुम्हाला, आता कसं सांगू, किती सांगितलं तरी त्यांना. हां, जीव तोडून कमेंटद्वारे असे भुकत असते तुम्ही, कमेंटद्वारे ज्यांना ही कमेंट असतात ना, ते निगेटिव्ह कमेंट करणारे आहेत ना, त्यांना बरोबर ती कमेंट लागत. आणि ज्यांचे चॅनल नाहीत ना, ते एकदम छान कमेंट करते. ज्यांना का वाईट कमेंट करायचे असते त्यांनी बघूच नका, का तुम्हाला आग्रह केला बघू नका, जाऊ नका आणि कमेंट्स करा म्हणून. पटतच नाही, परत ते दुसऱ्या दिवशी येणारच घाण कमेंट करायला. काय होत काय माहिती त्यांना नेमकं, आणि गॅस गेला आधीच नेम नंबर लावता येत. हो, आमच्याकडे दोन दोन टाके आहेत. मी तेच म्हटलं ना, आम्हाला साधं कप जरी गॅसचा नंबर जरी लावायचा म्हटलं ना, आम्हाला आमच्या सासूबाईंनाच विचारावं लागतं. आजूक आमच्याकडे तेवढा हक्कच नाही, आणि दुसऱ्यांचं उदाहरण द्यायला लागताय, ते किती छान छान व्हिडिओ काढतात, किती भारी भारी करते. त्यांचं हे स्वतःचं घर, आणि स्वतःच्या घरात किती खर्च केला, फर्निचर केलं, काय काय केलं, ते त्यांच्या स्वतःसाठी असते, आणि ते व्हिडिओद्वारे तेच दाखवण्याचा प्रयत्न करत असे. आम्ही भाड्याचं घर आणि खाली कर काय काय डेकोरेशन करणार भाड्याच्या घराला, बाप आवाज कमी कर. हाही एक चॅनल आहे बरं का, ते स्वतःचं म्हणजे घर आहे, त्यांचं सगळं पद्धतशीर आहे, आणि ते दाखवते थोडंसं. कुटुंब पण छोटंच आहे, मी नाव नाही घेत चॅनलचं, कुटुंब पण छोटंच आहे, आणि मोजकं दाखवणं घराला असं डिझाईन केली, आता एवढा खर्च आला, तेवढा खर्च आला, आणि चॅनलवर काहीच नाही बरं का दाखवण्यासारखं. हां, घराची डिझाईन केली, आणि मी आज गुलाबजामू बघवले, आणि एवढंच. आणि नाही त्यांना धीर भावे दिसत आहे व्हिडिओमध्ये, नाही सासू सासरे दिसत आहे. कुटुंब छोटं कुटुंब म्हटल्यानं माणूस काही करीन कसं करीन. नाही ना, असं पण म्हणतात ना की तुमच्या चॅनलमधून काय शिकण्यासारखं, तर तुम्ही कमेंट्स मध्ये सांगा की कुणाच्या चॅनलमधून आम्हाला शिकायला भेटलं, नाही काय कमेंट्स करतात, मग आम्ही पण तुम्हाला दाखवते. आणि जेव्हा आमचं स्वतःचं घर होऊन तेव्हा आम्ही सांगू, आम्ही फर्निचर घेतला बघा, आम्ही फर्निचर केलं एवढं छान पैकी, अजून काही काही केलंय, पीओपी केलंय आम्ही एकदम भारी. स्वतःचं घर घेतलं ना आम्ही, भिंत दाखवू. भाड्याच्या घरात आम्ही काही दाखवू शकत नाही तुम्हाला, आम्ही जे आता दाखवण्याचा प्रयत्न करतोय तेच दाखवतोय. आणि ते असं नाही, आमचं तिघी तिघींचं चॅनल आहे, आम्ही ते कसं कसं दाखवतोय. आणि आमचं एकच घरात दोन दोन चॅनल आहे, आम्ही तरी ते कसं तरी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि ते तुम्ही जळताय त्यांना वाट, तुम्हाला वाटत असेल यांचं चॅनल एवढं असं बनतंय कसं पुढं असं होतंय. तर जाऊ नका, माझ्यावर फोन आलाय, तुम्ही थांबा. तर आईचा फोन आलाय, तर आमचं अजून आमच्या हातात अजून काहीच नाही. आमच्या सर्व सासूबाईच्या हातात आहे, आम्हाला मिस्टर पण अजून आमच्या हातात नाही, सासूबाईंच्या हातात आहे. बाकीच्यांच्या चॅनलवरचे जे असतील ते नवरे त्यांचे ऐकत असतील, जसं ते प्रेझेंट करतात व्हिडिओद्वारे, आणि आम्हाला जसं दाखवायचं आहे तसं आम्ही व्हिडिओद्वारे प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर बघा, आणि जे म्हणजे चांगले कमेंट करतात ना त्यांच्यासाठी आमचे व्हिडिओ तुम्ही बिंदास बघा, आणि जे निगेटिव्ह करतात ना कमेंट, त्यांनी आमचे व्हिडिओ नाही बघितले तरी चालतील. बरोबर आहे का नाही प्रीती, चालतं निगेटिव्ह कमेंट म्हणजे त्यांना सांगितलं ना, आग्रह करून सांगितलं ना, आमचे व्हिडिओ बघत नका. निगेटिव्ह कमेंट मूर्खच बाई आहे आणि पागलच बाई आहे. काय मूर्ख बाई, तुम्ही जाऊ नका आमच्यावर, जाऊ नका, ले जळते गडा. आम्हाला पार इथपर्यंत मोबाईलमधून बाहेर वास येतो आम्हाला, खरंच मोबाईल हातात घेऊ नाही वाटत एवढे तुम्ही जळता आमच्यावर. तुमचं चॅनल तुम्ही मेहनत करा, तुम्ही पण दाखवा ना काय तरी. मेहनतशिवाय काय होत नाही, जाऊ नका करून दाखवा, आणि दुसऱ्यावरून परत जळू नका. एवढे जळते बापरे, एवढे बापरे निगेटिव्ह कमेंट एवढ्या, म्हणजे तुम्ही जे निगेटिव्ह कमेंट करत आहात ना तेच खरं आमच्या जळत असत खरंच. ते कमी व्ह्यू वाला चॅनल आहे आमच्या शेजारी, तुम्ही जाऊन जाऊन असंच खात बसत राहा, आणि हे घेऊन आम्ही पुढे जावं आज. तेच ना, आम्हाला साधं आता काय काय सांगू. आमची लाईफस्टाईल अशी यूट्यूबच्या अगोदर सांगायचं, जर सांगायचं ठरले ना तुम्हालाच असं वाईट वाटत, अक्षरशः डोळ्यात पाणी ना, आमच्या रात्रंदिवस पुरायचं.
काहीच नाही, मोजकच दाखवतोय आम्ही आमच्या राहणीमानावरून. तुम्हाला समजलंच असं आमच्या घरामध्ये वातावरण कसं आहे कसं नाही. ते बाकीच्यांचे उदाहरण देऊ नका, शॉर्ट ड्रेस वाल्यांचे उदाहरण देऊ नका आम्हाला. त्यांच्या घरात नाही मोठे दीर भावे ना सासू सासरे नाही, असे तर उघडे घातात, आपरे निपरे ड्रेस घालतात घरच्यांसमोर आणि कॅमेऱ्यासमोर पण तसेच येतात. आम्ही आमचं अंग झाकून पद्धतशीर असतो, कुठं तुम्हाला दिसणार नाही कुठं काय उघडं बिघडं दिसतं ना आमचे दंड दिसणार. तर निगेटिव्ह आमची तुलना कुणासोबतच करू नका, होणार पण नाही आमची घराबरी कुणासोबतच. कळलं का कमेंट करणाऱ्यांना? तर चला मग ले मला तोपर्यंत आता तुम्हाला बाय. आता आम्हाला जायचं फिरायला. हा जायचं जायचं. तर काही चुकलं असेल तर माफी बरं का? म्हणजे चांगले व्हिडिओला छान छान कमेंट करतील ना त्यांचं माझ्या चॅनलवरती खरंच मनापासून स्वागत आहे. आणि जे निगेटिव्ह आहेत ना ते असे जळत राहावा. अजून एक गाणं आहे बरं का इन्स्टावर व्हायरल झालं ते गाणं मला आता आठवत नाही. जळणारे जळू द्या असंच काही तरी अजून जळवायचं. भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं तुम्ही जळत राहा, आम्ही असंच पुढत राहून तुम्ही असंच खाली राहताल आमच्या. तर विचार करा निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना. तर चला मग भेटूया पुढच्या वेळेस तुम्ही तोपर्यंत बाय.